मित्रांनो आता गाडी चालवताना ना फाट्ट करून काय वाजलं बरं काय असं सगळं काय वाजलं काय फाट्ट करून वाजलं काय पंक्चर झालं काय झालं काय हवा तर हाय भरपूर आहे पण फाट्ट करून वाजलं आयुष्य काहीतरी एकदम गाडी थांबवली मी तिथं मागं होतो तिथे एकदम वाजलं बरं फाट्ट करून वाजलं आयुष्य काय वाजलं दगड ओढला की काय ओढला काय माहिती बघा म्हणलं काय वाजलं लाईट कोण चालू ठेवली इथली काय उडलं काय नाही लय जोरात आवाज आला फाट्ट करून आवाज आला एकदम दगड वगैरे उडला वाटते लगेच गाडी थांबवली मी काय झालं बघा म्हटलं काय झालं काय माहिती काय दिसत तर नाही एवढं काय दगड उडला वाटतं काहीतरी हे इकडं डांबरीवर दगड आणि बाटली झाकणं वगैरे असते ते फाट्ट करून काय उडू शकते काय सांगता येत नाही चेन लूप केलेलं बा कसं वर आले सगळं हे चेन लूप केलं सगळं हे चेन लूप पडलेलं आहे चाकावरती येऊन पडलेलं तर चला काय झालं नाही बॉक्स तर हाय फिट आहे